खारे पाटण नांदगाव तिटा कणकवली कसाल आणि कट्टा कुडाळ पावशी पंढूर तिटा पुढे मालवण किनारपट्टा हा खारेपाटण पासून मालवणापर्यंत फिरा तुमका हरिभजन गणपतीचा भजन याचा आरती सगळीकडे ऐका घेतलेच होत आणि त्या मन ऐकल्यानंतर तुमची पावला पुढे पडायचीच नाही जवळ त्याला तुम्ही जाणारा असलो तरी 5 मिनिटं तरी ऐकलेलो कारण असो हो गणपती